समजा एखादं भूत तुमच्या मागे पाठलाग करत असेल तर नेमकं काय कराल त्यावेळेला? मागे पाठलाग करत असेल तर मी वळेल, मग तो मागे येईल, मग परत मी वळेल, मग तो मागे, आम्ही गोल गोल फिरत राहू. पण ह्या सगळ्यांना तो वाडा विकायचा आहे. तर तिची घालमेल सुरू आहे की मी काय करू की हा वाडा नाही विकणार. हे या प्रकारचं काम मी केलेलं नव्हतं. मला बघून लोक घाबरत असतील पण मी घाबरवलेलं नव्हतं कोणाला. रात्री 3 वाजता घुंगराचा आवाज आला तर पहिली प्रतिक्रिया काय असेल? कुठल्या कंपनीची घुंगरू आहे? काय सांगाल प्रेक्षकांसाठी की अंधार माया काय आहे नेमकी किंवा काय बघण्यासारखी आहे, का बघावं? खूप रिअलिस्टिकली हॉररला ट्रीट केलं गेलंय, तर त्यासाठी एक वेगळा एक्सपिरियन्स घेण्यासाठी अंधार माया नक्की बघा झी5 वर. झी5 वर पहा अंधार माया. हाय हॅलो नमस्कार, मी माधवी वाडकर नवराष्ट्र मुंबईमधून तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. मंडळी, कोकणातल्या भूतांपेक्षा वाड्यांच्या गोष्टी जास्त प्रसिद्ध आहे आणि अशीच एका वाड्याशी निगडीत एक हॉरर शो म्हणजे एक हॉरर सिरीज घेऊन येत आहे झी5 30 मे पासून. ती म्हणजे अंधार माया. आणि अंधार माया ह्या सिरीजचे स्टारकास्ट टीम आज आपल्यासोबत आहे. तर चला जाणून घेऊया त्यांचा कोकणातला अनुभव कसा होता आणि हॉरर सिरीज करताना त्यांना काही हॉरर असे अनुभव आले आहेत का. पहिले तिघांनाही कसे आहात तुम्ही तिघं? आम्ही मस्त खूप कमाल होतं. म्हणजे कसं वाटतंय, कारण कोकणातून वाडा आणि हे सगळं शूट आणि फुल एक हॉरर भावनिक सगळी सिरीज आहे. तर आता स्टेबल असं वाटतंय मुंबईत आलाय आणि असं स्टेबल झालं. आम्ही सकाळी आणि दुपारी पहिल्यांदा भेटतोय. आम्ही सगळं शूटिंग रात्री केलंय, त्यामुळे आम्ही रात्रीच एकत्र काम केलंय. म्हणजे कारण अजून आमची ते 4 ची थरारक shift असेल असायची. रात्री हो, करताना. 4 ते 6 असं आम्ही काम म्हणजे करायचो. दुपारी 4 ते सकाळी 6. ओ माय गॉड, म्हणजे दुपारी 4 ते हा, सकाळी आणि 6 असं वाजेपर्यंत आम्ही फक्त काही दिवस केले, 25-30 दिवस. मग तुमच्याकडनं मला जास्ती किस्से ऐकायला मिळतील असं मला वाटतंय. काही थरारक. हा, एक किस्सा एक असा आहे की मला झोप यायची, दुसरा किस्सा हिला झोप यायची, तिसरा किस्सा याला झोप नाही, यायची. तो हॉरर प्रोडक्शन वाल्यांसाठी होता. तो हॉररचा किस्सा त्यांच्यासाठी होता की अरे ऍक्टर्स हॉरर जरी असली तरी ऑफ द सेट ही झोपायची सिरीज होती की कोण अरे किती हो वेळ ना. जास्ती हो. झोपतंय. आणि प्रॉब्लेम काय झाला माहितीये ना, रात्रीची सवय सकाळपर्यंत होता होता संपलं. मग मुंबईत आल्यावर परत झोपेचे वांदे. म्हणजे दिवसा झोप यायची, म्हणजे ऍडजस्ट होणं कठीण. म्हणजे अमेरिकेत आहोत आम्ही असं वाटलं. पण वातावरण वाईज आणि सगळ्यांना तिकडे जास्त फ्रेश वाटायचं आम्हाला. आणि तो वाडा इतका खरं तर भीतीदायक होता, त्यामुळे आम्हाला खूप कमी अभिनय करावा लागला. त्याचा फील तसाच मी त्या होता त्या वाड्यावर पण वाड्याचा. प्रश्न विचारणार आहे, पण सुरुवात करते की पहिले तर हा प्रोजेक्ट तुमच्यापर्यंत कसा आला आणि जेव्हा हा प्रोजेक्ट आला की अंधारमाया सिरीज आहे, हॉरर आहे, असं सगळं आहे, सो असं कुठला पार्ट होता की जो आवडला आणि वाटलं की नाही ही भूमिका आपण स्वीकारावी? हा प्रश्न तुमच्या तिघांसाठी असेल. यू स्टार्ट. लेडीज अरे मी सध्या वर्षभर हिंदी मालिका करत होते, त्यामुळे मला लगेच काहीतरी मराठीत करायची इच्छा होती आणि ही गोष्ट समोर आली. आणि भीमराव मुढे यांच्याबरोबर मी ऑलरेडी काम केलेलं आहे, त्यामुळे त्यांच्या कामाची पद्धत आणि ते शूट केलेलं कसं दिसणार आहे हे मला ऑलरेडी त्यांचं विजन बऱ्यापैकी माहिती आहे. त्यामुळे ते डिरेक्ट करतायत कळल्यावर मला आनंदच झाला. आणि ह्या जॉनरामध्ये मी कधी काम नाही केलंय, थरारक, हॉरर, सस्पेन्स, तर मला हे पाहायला खूप आवडतं, त्यामुळे मग त्याचा भाग व्हायलाही आवडेल असं वाटलं. म्हणून मी तर माझी सिच्युएशन सांगेन की मी माझ्या मित्रांबरोबर व्हेकेशनसाठी गेलो होतो बाहेर. एकतर मी कोणाचेही फोन उचलत नव्हतं, काही नाही, मी डू नॉट डिस्टर्ब वरती होतो. पण मला फक्त जसं ऋतुजा पण म्हणाली की भीमराव मुडे हे जेव्हा नाव माझ्या स्क्रीनवरती आलं, मी बोललं की ह्या माणसाचा तर मी डेफिनेटली फोन उचलणार आहे. आणखी परत आम्ही कामं केलीत एकत्र आणि आय नो की किती कमालीचा डिरेक्टर आहे. आणि त्यानंतर त्याने फोनवर अख्खी स्टोरी जेव्हा सांगितली तेव्हा स्टोरीमध्येच एवढं पोटेन्शियल आहे ना. आणि त्यांनी ही पण आयडिया दिली की आपण टेकिंग कसं करणार आहोत. सो हिज विजन वॉज म्हणजे ॲब्सल्युटली क्लिअर की कसं दाखवायचे, काय दाखवायचे, कशा प्रकारे टेकिंग करणार आहोत आपण, नंतरचे हे एपिसोड्स आपण कसे शूट करणार आहोत, कसं होणार आहे, हे क्लायमॅक्सचे अख्खे एपिसोड्स आपण कसे शूट करणार आहोत. तर मला ते ऐकूनच एवढा मी इंट्रिग झालो होतो ना. मला असं वाटलं की ह्या सिरीजचा भाग होणं हे खूप महत्त्वाचं आहे. आणि आत्ता मराठी सिरीज म्हणजे झी5
हे एक प्लॅटफॉर्म पण येतंय, म्हणजे झी5 हे प्लॅटफॉर्म मराठी सिरीजसाठी उभं राहतंय, ही खूप मोठी गोष्ट आहे. आणि खूप वेगवेगळ्या आणि सुंदर कॉन्टेंट वाईज एक्झॅक्टली. आणि सो ह्या जर्नीचा भाग होणं हे खूप महत्वाचं होतं माझ्यासाठी. किशोर सर, तुम्ही काय सांगाल? मी भीमराव मुडे बरोबर आधी एक प्रोजेक्ट करणार होतो, त्याच्यामध्ये खूप सुंदर रोल होता, परंतु ते फ्लोअरवर जाता जाता राहिलं. आणि भीमरावचं काम मी खूप वर्षांपूर्वी पाहिलेलं आहे, बघत आलेलो आहे, आणि ही इज अ फंटॅस्टिक डायरेक्टर, खूप टॅलेंटेड मोठा डायरेक्टर, अजून खूप काम करणार आहे तो. तर त्याच्याबरोबर कधी ना कधी काम करायचंच होतं. आणि त्याने जेव्हा हा रोल विचारला तेव्हा तो खूप आवडला. या प्रकारचं काम मी केलेलं नव्हतं. मला बघून लोक घाबरत असतील, पण मी घाबरवलेलं नव्हतं कोणाला. तर रोल खूप चांगला होता. आणि अर्थात कोकण आवडतं सगळ्यांना. कोकणामध्ये शूटिंग म्हणजे असं वाटत होतं की क्या बात आहे. कोकणात यापूर्वी खूप प्रोजेक्ट्समध्ये काम पण केलेलं आहे. कोकण म्हणजे टाइमपास असतो एक वेगळ्या प्रकारे, काम तर होतच असतं. तर आणि त्यात सावंतवाडी म्हटल्यावर मग ते मासे आले, मग ते जेवण आलं, बांगडा वगैरे, खानावळी, भालेराव खानावळ वगैरे सगळं आलं. आणि मग ही सगळी कारणं होती, पण प्रोजेक्ट खूप वेगळा होता. आणि झी5 सारखं OTT प्लॅटफॉर्म याच्या मागे उभा होता. आणि भीमराव मुडे वॉज द मेन फॅक्टर. आणि आय थिंक जसं म्हणालात की झी5 खरंच छान कंटेंट घेऊन येत आहे. आणि ही पहिली हॉरर असेल जी सिरीज आपण झी5 वरती मराठीमध्ये बघणार आहोत. आता मी तुमच्या तिघांच्या भूमिकेकडे येते. जो मी ट्रेलर पाहिला त्याच्यामध्ये काही भूमिका ज्या आहेत त्या अशा आहेत की प्रेग्नेंट दाखवली आहेस तू, आणि भावना आहे, इमोशन्स आहे त्या सगळ्या गोष्टींमध्ये. तुम्ही जसं म्हणालात की आतापर्यंत कोणाला घाबरवण्याची संधी मिळाली नाहीये, तर ती संधी मिळाली आहे. तर एकतर रहस्यमय कॅरेक्टर आहे किंवा कुठेतरी भावनात्मक कॅरेक्टर आहे. तर तुमच्या भूमिका कशा आहेत? तुमच्या भूमिकेबद्दल मला थोडक्यात ऐकायला आवडेल. म्हणजे तो वाड्याचा एक राखणदार आहे, जो पिढ्यानपिढ्या त्या तिकडे तो वाड्याची राखण करत आलेला आहे. आणि तिकडे त्या वाड्याचे जे मालक आहेत, 2-3 भाऊ, ते सगळे एकत्र आलेले आहेत. आणि काहीतरी कारणामुळे एकत्र आलेले आहेत, किंवा असं म्हणूया की याने त्या कारणांसाठी एकत्र यांना आणलेलं आहे, किंवा नियतीने एकत्र आणलेलं आहे. आणि मग तिकडे काय होतं, अशी एक छोटीशी गोष्ट आहे. येस, तुझ्याकडे मी पात्राचं नाव आहे माधवी, जी 7 महिन्यांची गरोदर आहे. आणि ती वाड्याची सून आहे. आणि तिचं लग्न झालं आहे वर्षभरापूर्वी, आणि मग ते बाळ होणार आहे, आणि मग ते घर पाहायला जायचंय म्हणून ती येते. आणि तिची अटॅचमेंट होते त्या वाड्याशी, पण ह्या सगळ्यांना तो वाडा विकायचा आहे. तर तिची घालमेल सुरू आहे की मी काय करू की हा वाडा नाही विकणार, ते पुढचं नाही सांगते. तर घालमेल होते की तिची ती द्विधा मनस्थिती आहे की काय होतं, कसं होतं. ओके, आता त्या कॅरेक्टरचं नाव माधवी आहे, माझं नाव माधवी आहे, त्यामुळे मी तर नक्कीच बघणार. कारण आता मला बघायचं की ती माधवी कसा रोल प्ले करते आणि कसं काही सगळं तिचं साकारते. फार सुंदर काम केलंय. शुभंकर, तू काय सांगशील तुझ्या कॅरेक्टर? आम्ही नवरा बायको असतो. मी कार्तिक या नावाचं कॅरेक्टर केलंय. तर कार्तिक हा ॲब्सोल्युटली प्रॅक्टिकल माणूस आहे. त्याने आधीपासूनच ठरवलंय की मला माझं आयुष्य सिक्युअर करायचंय, फक्त माझ्यासाठीच नाही तर माझ्या बायकोसाठी आणि माझ्या होणाऱ्या मुलासाठी. तर ते जे मूल जेव्हा जगात येईल तर आपलं हक्काचं काहीतरी असलं पाहिजे, माझ्या हक्काचं घर असलं पाहिजे, माझं असलं पाहिजे, जे मला कदाचित माझ्या लहानपणी मिळालं नाहीये ते मला माझ्या मुलाला द्यायचं आहे किंवा काय. सो अशा प्रकारचं एक मेंटॅलिटी आणि क्लॅरिटी असलेला माणूस आहे. हे बरोबर राखणदारचं काम करतायत. वाडा राखणदार तसं इथे सुद्धा. पण ह्या सिरीज मधले जे आम्ही तिघं तर कॅरेक्टर्स आहोतच, पण अजून पण जे घरातले कॅरेक्टर्स आहेत ना, ते ना मला तरी वाटतं की खूप रिलेट होतील लोकांना. कारण की प्रत्येक घरात अशा मेंटॅलिटी मधली लोक असतातच, की कोणाला घराबद्दल खूप ओढ आहे, कोण खूप प्रॅक्टिकल आहे, कोणाला अजिबातच कोणाशी पटत नाहीये, कोणाला असं आहे की भाई संप सगळं,
मी मला माझा चाललो, रस्ता मला माझं हे कर, अशा अशा प्रकारची मेंटॅलिटीची माणसं आहेत. सो ही माणसं जेव्हा एकत्र येतात तेव्हा काय होतं, आणि मग वाडा पण आहेच, तर ह्या सगळ्या गोष्टी खरंच. एकत्रित आहेत. कारण मी स्वतः जेव्हा हे ट्रेलर पाहिला आणि खूप रिलेट करणार आहे, कारण खूप जण कोकणातले असतात आणि वाडा ही गोष्ट फार सगळ्यांची असते. म्हणजे एक वडिलोपार्जित आपली संपत्ती असते, घर असतं, तिथे एक वेगळं नातं असतं आणि आपण मुंबईत स्थायिक असतो आणि काही कारणास्तव जातो. तर आय थिंक खूप जणांना रिलेट करतील ही पूर्ण स्टोरी. आता जेव्हा ॲज अ ऍक्टर म्हणून जेव्हा आपल्याला हॉरर शैलीमध्ये काम करायचं असतं, तर कसं वेगळं असतं किंवा काही कठीण असं असतं का, किंवा काही वेगळे अनुभव असतात का, ह्याच्यासाठी काही वेगळी तुम्हाला तयारी करावी लागते का? कारण हावभाव खूप जास्ती बोलतात त्याच्यामध्ये. तयारी म्हणजे ऑनेस्टली ना, माझ्यासाठी सांगेन की मला तयारी याच गोष्टीची होती की मी स्वतः खूप मस्ती, थोडं आपण कोणाशी मस्करी करतोय, खातो पितोय, मस्तपैकी मजा करतोय एक सेटवर, enjoy वाली. असं माझं तरी वातावरण असतं. पण जेव्हा तुम्ही हॉरर करता ना, तेव्हा तुम्हाला एक वेगळं पिक्चर लोकांसमोर तयार करावं लागतं. आणि मला ते एक कुठेतरी स्वतःला पण सांगावं लागलं प्रत्येक वेळेला की नाही, आपल्याला ह्या झोनमध्येच राहायचंय, किंवा अशा प्रकारचं. कारण की पहिल्यांदा हॉरर, आउट अँड आउट हॉरर करतोय, तर त्यामुळे एक कॅमेरा कारण की आम्ही पण कॅमेरा मागे आम्ही खूप टाइमपास केलाय, आम्ही खूप चांगलं जेवलोय, खूप मजा केली आहे. पण ऍट द सेम टाइम खरं तर ना, तो वाडा आम्ही जेव्हा तिकडे जायचो ना, तिकडे त्या वाड्यामध्ये तिकडचा भिंतींचा रंग, ते टेक्स्चर, त्याच्यानंतर तिकडचं फर्निचर, ह्या सगळ्या गोष्टी ना तुम्हाला ना त्या स्पेसमध्येच नेतात. तर तुम्ही ऑलरेडी ना खूप असे ओव्हरवेल्म होऊन जाता आणि जरा तुम्ही दबलेलेच असता. म्हणजे तो फील त्या वाड्यामध्ये एंटर करताच तो पूर्णपणे येऊन जातो. बाहेरून बघितल्यावरच आम्हाला असं व्हायचं की हे थोडं इरी वाटतंय, थोडं भीतीदायक ऑलरेडी वाटतंय. मी पुढचा प्रश्न विचारेन की जसं म्हटलं की वाडा सुद्धा एक खरं तर एक पात्र वाटतंय खूप महत्वाचं, कारण जास्ती फोकस हा वाड्यावरती येतो. तर ह्या वाड्यामध्ये जेव्हा तुम्ही हे सगळं शूटिंग करत होता, जसं आता शुभंकर म्हणाला, तसं काही वेगळा अनुभव तुम्हाला आला का, की खरंच काही हॉरर अनुभव आले का? कारण तुम्ही रात्री जसं शूटिंग चालू होतं, तर असे काही किस्से किंवा काही आठवणी अजून वाड्याच्या तुम्हाला वाटतात? मला तर असं काही जाणवलं नाही. फक्त सरांबरोबर एक सीन होता, तो इतका करता करता इतकं त्याचा फील खरा आला की मला शहारे आले अंगावर. तो कधी कधी आपण काम करता करता इतकं ट्रू मुमेंट कधीतरी येऊन जाते, तर ती नक्कीच त्या सीनच्या वेळेला येऊन गेली. तो वाडा, तो अंधार, आणि किती दिवस म्हणजे तरी किती महिने तुम्ही तिथे त्या वाड्यामध्ये होता? 1 महिना पर्यंत. 1 महिना पूर्ण. नाही, आणि मला त्या वाड्यात असं नाही, पण मला आठवते आम्ही निवती बीचला आम्ही शूट करत होतो आणि मला तिकडनं फ्लाईट पकडून माझ्या प्रयोगासाठी जायचं होतं. तर मी रात्री 3 वाजता तिकडनं निघालो. तर कोकणात एकतर 3 वाजता चिटपाखरू कोणी नसतं, काही नसतं, कुत्रे पण बोलतात की नाही, म्हणजे लिटरली कुत्रं पण नाही, अशी अवस्था असते. तर आम्ही निघालो, गाडीने निघालो आम्ही सगळे, अजून क्रूमधली लोक होती माझ्याबरोबर, आणि आम्ही 3 वाजता जातोय, अख्खा अंधार, घाट आहे, आजूबाजूला झाडी, आणि निघालो. आणि अचानक आम्हाला ऑलमोस्ट 7 फुटी एक फिगर अशी दिसली रस्त्याच्या मध्ये. 7 फुटी? हा, सांगतो. तर एक फिगर दिसली रस्त्याच्या मध्ये. तो एक म्हातारा माणूस, एक अशी अख्खी काठी होती, आणि ना झाडू होते, झाडू विकणारे असतात ना तसे, की झाडूचे, म्हणून ते 7 फुटी असं तेवढं दिसत होतं. आणि काय नाही, तो एकटा माणूस रस्त्याच्या मध्ये चालत होता 3 वाजता. मी, शर्मिष्ठा, आपली प्रोडक्शन मधली मनाली, आम्ही सगळे गाडीत होतो. आणि आम्ही रात्री, आणि अचानक दिसलंय, कोणी दिसत नाहीये, काही नाहीये, फक्त एक माणूस एकटा रात्री जर 3 वाजता चालत असेल. तुम्ही काय केलं मग? काय करणार, काय करणार, फक्त शर्मिष्ठाची अशी आली की अरे हा काय, फक्त एवढंच. ह्याच्या पुढे कोणामध्येही दम नाही की मागे परत बघावं की हा काय, कोण आहे वगैरे, काहीच नाही. तुम्ही गाडी पुढे गेली तुमची? हो. पण ते ना, जरीही म्हणजे आमच्या मनात तर तेच आहे की काय नाही, नॉर्मल आता विकणारा असेल, पण एक वेगळा एक प्रश्न येतो की 3 वाजता काय करत असेल तो? कुठे निघाला, कुठे निघालाय, आणि आता इकडे काय करतोय, कारण की तिकडे आजूबाजूला काही नव्हतं. सो ही वेगळीच अंधारमाया आहे.
आहेच. काय सांगाल तुम्ही दोघं, तुम्हाला वाड्यामध्ये असं काही वेगळे अनुभव किंवा कोकणातले काही अनुभव तुम्हाला माहिती आहेत का? कोकणातले घाबरवणारे वगैरे काही अनुभव नाहीयेत माझे. खाण्याचे, पिण्याचे, फिरण्याचे, मित्रांसोबतचे, कविता म्हणण्याचे, गाणी म्हणण्याचे, गोष्टी सांगण्याचे, मजा करण्याचे, अशा एखादा सगळ्या किस्सा आठवणी. असा कोकणातला की आजही तो आठवणींमध्ये खूप जपलेला आहे, असं काही आहे का? खूप किस्से आहेत यार. सर एखादा त्याच्यातलं होऊन जाऊ द्या कुठलं मग आज एखादा. म्हणजे मी, माझी बायको आणि माझा मुलगा आम्ही लोणावळ्याला जायचं, बर्थडे करायचा मित्राचा आणि उद्या दुपारी परत यायचं. शनिवारी आम्ही निघालो, रात्री पार्टी झाली आणि सकाळ गाडी मी त्या लोणावळ्याकडनं काहीतरी बायकोबरोबर असं भांडण झालं गाडीत. ती पण चिडली होती, मी पण चिडलो होतो. अचानक मी गाडी बाजूला घेतली आणि बायकोला म्हटलं, हे बघ, हा जो रस्ता आहे ना, हा कोकणात जातो. तर ती म्हणाली, मग जाऊया. तर ती म्हणाली, तुला लाज वाटते का, सोमवार सकाळी याची शाळा वगैरे. मी कोकणाकडे गाडी वळवली. एक शर्ट, एक पॅन्ट, एक सगळं, एक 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 सगळं गेलेलं. त्यानंतर कोकणात हरिहरेश्वर, हे ते 8 दिवस कोकणात आम्ही फिरत होतो. 8 दिवस फिरत होतो. कोकणांवरनं परत आलो, तिला पण मजा आली. नंतर भांडण विसरली ती. पोलादपूरला गाडी आली, पोलादपूरला. म्हटलं, हा रस्ता आहे ना, महाबळेश्वरला जातो. ती म्हणाली, तुला वेट लागतंय काय? महाबळेश्वरला गेलो. महाबळेश्वरला 8 दिवस, 4-5 दिवस राहिलो आणि मग विकत घेतले कपडे, छत्र्या विकत घेतल्या, रेनकोट. आणि नंतर ओव्हरनाईटसाठी गेलेलो आम्ही. 10 दिवसांनी, 11 दिवसांनी परत आलो. आता जेव्हा तुम्ही कधी म्हणता की इकडे जाऊया का, तर रिॲक्शन काय असते बायकोची? हो येतो की नाही, शी इज ऑलमोस्ट रेडी दिस काइंड ऑफ थिंग्स. म्हणजे आता हे काही होऊ शकतं, कुठेही जाऊ शकतो आपण, ह्या तयारीनेच ती निघते आता. मला असं वाटतं की भांडणं पण आय गेस तुम्ही स्केड्यूल बघूनच करत असाल, की समजा आता 2 आठवडे आहेत, नाही तर आता actually- भांडून घेऊया की असं 2 म्हणजे आठवडे आपल्याला actually कुठेतरी जाता असं येईल. प्लॅनिंग करून भांडायला पाहिजे, पण त्यावेळेला तसं नव्हतं झालं. आणि त्यावेळेला तसं काही काम लगेच नव्हतं, त्यामुळे ते घडलं. पाऊस काही अनुभवला कोकणामध्ये आता सध्या? भयानक. आता नाही, हा. आता ना, आम्ही shooting शूट च्या करताना पाऊस येणार, एक एकदा दिवस पडला, पडला. एक दिवस पडला फक्त. शूटिंग वगैरे आणि मग पावसाचा अनुभव काही वेगळी, त्या दिवसाची आठवण किंवा पावसात काय मजा केली? काहीच नाही. आम्ही ऍक्च्युली पावसाच्या 1 दिवस आधी शूट करत होतो. तर ना, पाऊस यायच्या आधी खूप गरम भयानक होतं. गरम होत हो. होतं. तर एवढी ह्युमिडिटी होती ना, माय गॉड. हो. आणि आम्हाला, आणि त्यात तो एकच दिवस होता, आपण डे करत होतो ना, हो. नेमका तोच दिवस होता, डे करतोय. आणि तुम्ही ट्रेलर मध्ये किंवा सिरीज मध्ये पण एक शॉट आहे, असा ड्रोन शॉट दिसेल की आम्ही सगळे होम हवन वगैरे हो, हो, करत हो. आम्ही बसलोय. तर ते प्रॉपर उन्हात बसलो होतो. हो हो. आणि शरीरातून कुठून कुठून घाम येऊ शकतो, त्या दिवशी आम्हाला एक उदाहरण आम्हाला शिकवत, म्हणजे नाही, I guess आणि त्यासाठी होतं ते. कोकणामध्ये कधी म्हणजे मे महिन्यात तू शूट केलं, असे गेले असशील तर तुला कळ की खूप गरम होतो कोकणात, खूप गरम होतो. खूप गरम. म्हणजे आंबे गोड निघतात ती गोष्ट वेगळी, पण गरम इतकं होतं ना. मी ते भारत बरोबर एक फिल्म केली होती, अतिशय उत्तम, पण इतकं गरम. पण ही आता मे महिन्यात करायची म्हटल्यावर मला खूप टेन्शन आलं होतं. पण नंतर शेड्यूल कळालं, दुपारी 4 ते म्हणजे रात्रीचं होतं, रात्रीचं. त्यामुळे सुसह्य झालं. हो. काय सांगाल प्रेक्षकांसाठी की अंधार माया काय आहे नेमकी, किंवा काय बघण्यासारखी आहे, का बघावं? बघा, तुम्हाला खूप आवडेल. ट्विस्ट अँड टर्न्स खूप आहेत, सगळ्यांचे परफॉर्मन्सेस खूप छान झालेले आहेत, गोष्ट खूप छान झालेली आहे, कॅमेरा खूप छान बोललेला आहे, दिग्दर्शक प्रत्येक फ्रेम मागे उभा आहे आणि ऍक्टर्स सगळे एन्जॉय करतायत काम करताना. एक गोष्ट तुमच्यासमोर घडत जाते असं तुम्हाला वाटेल. ऋतुजा काय सांगशील? तुम्हाला सस्पेन्स, हॉरर, थ्रिलर या जॉनराचं काही आवडत असेल पाहायला, आणि नसेलही आवडत तरी हे नक्की पहा, यानंतर आवडू लागेल. त्यामुळे नक्की पहा अंधार माया. ही मला तरी वाटतंय की मला असे खूप फील होतं की खूप गरज होती एक चांगलं ऑनेस्ट
हॉरर सिरीजची या कुठल्याही हॉरर कॉन्टेंटची, कारण की हॉरर कॉमेडी वेगळे वेगळे जॉनर्स मिक्स होत आहेत, ह्याच्यात आउट अँड आउट हॉरर आहे आणि कुठेही खूप रिअलिस्टिकली हॉररला ट्रीट केलं गेलं. तर त्यासाठी एक वेगळा एक्सपिरियन्स घेण्यासाठी अंधार माया नक्की बघा झी5 वर. झी5 वर पहा झी5 वर. अंधार माया. एक ना रॅपिड फायर राऊंड घेते मी. प्रश्न विचारते, तुम्ही जे पटकन येईल ते तुम्हाला उत्तर द्यायचंय. ओके, सुरू करूया. हा, 1 2 तिघांनी पटकन 1 2 3 असं करून द्या. समजा एखादं भूत तुमच्या मागे पाठलाग करत असेल तर नेमकं काय कराल त्यावेळेला? पडून जाईल. मी उभी राहीन. मागे पाठलाग करत असेल तर मी वळेन, मग तो मागे येईल, मग परत मी वळेन, मग तो मागे, आम्ही गोल गोल फिरत राहू. कोकणातल्या एखाद्या जुन्या मंदिरात एकटी रात्र म्हणजे एक रात्र घालवायला लागली तर घालवाल का? हो म्हणजे एकटे राहाल का? हो. काही भीती नाही. हो हो. काहीच भीती. कोकणातली एखादी अंधश्रद्धा जी तुम्हाला खरंच असं वाटतं की ती खरी आहे? कोकणामध्ये खूप भूतखेत आहेत असं जे म्हणतात ते खरं आहे असं मला वाटत नाही. मलाही नाही. खरं आहे असं तुम्हाला वाटतं का ती अंधश्रद्धा? खरंच आहे असं? म्हणजे फार गोष्टी असतात, काही ते लोक कोकणात सांगतात की इथे जाऊ नये दुपारी 12 वाजता. मला असं वाटतं की आमच्या घरात, मी पण कोकणातलाच आहे, सो आमच्या इकडे बायकांना केस बांधून ठेवायला सांगतात रात्री. रात्री हा, मोकळे की सोडले तर. मोकळे सोडले तर काय कोण धरेल, झपाटेल हो, हो. वगैरे असं. असं म्हणतात. हो. तर ते कदाचित मला खरं वाटतं, कारण की मी भरपूर घरातल्या लोकांनाच असे स्टोरीज ऐकलेले आहेत की नातेवाईकांपैकीच कोणाला तरी झालेलं आहे हो वगैरे मॅडम. असं, किंवा ते माणसंच तशी आहेत आणि त्याचं कारण तसं दिलंय हे मला माहित नाही. हा. त्याची कोकणात शक्यता फिरताना कधी काहीतरी विचित्र वाटलं आहे का? जसं ह्याने तू मगाशी अनुभव सांगितला शर्मिष्ठा आणि तुम्ही जात होतात, हा, तसं हा. तुम्हाला काही वेगळा विचित्र अनुभव आहे? नाही. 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 रात्री 3 वाजता घुंगराचा आवाज आला तर पहिली प्रतिक्रिया काय असेल? कुठल्या कंपनीची घुंगरं आहे? मी डायरेक्ट आम्ही जे तमार. शुभंकर, तो घुंगरात मागची हा. मुलगी कोण आहे ती शोधायला जाशील की घुंगरू? अरे हा, ते पण आहे ना. मला कोणी भेटायला आलाय का? मला कोण घुंगरू घालून या वेळेला कोण आलंय? एक हॉरर सिनेमा सांगा जो तुम्ही कधीच एकटे बघू शकणार नाही किंवा पाहणार नाही. एक्झॉर्सिस्ट. हा, एक्झॉर्सिस्ट. इट नावाचा सिनेमा आहे. ओके. मग ते क्लाउन्स बद्दलचा, म्हणजे आय एम व्हेरी, म्हणजे मला क्लाउन्स बद्दल खूप भीती आहे, सो नाही. ओके, ही ओळ पूर्ण करा. कोकणाच्या हृदयात डॅशचं भूत अजूनही फिरतं. मनातलं भूत अजूनही. जो पहिले शब्द येईल डोक्यात तुझ्या, पुन्हा एकदा. कोकणाच्या हृदयात डॅशचं भूत अजूनही फिरतं. कोणाचं भूत तुला बघायला आवडेल? रुजुताचं भूत. कोकणाच्या ऋतुजा, हृदयात sorry, डॅशचं भूत अजूनही फिरतं. अंधश्रद्धेचं. अरे वा. रात्रीच्या वेळी गाडी बंद पडली आणि समोर वाडा दिसला, कारण आता तुम्ही हे सगळं शूट केलेलं आहे, तर आता ही गोष्ट तुम्हाला माहिती आहे. आणि आता जर का असं खरंच झालं की एखाद्या रात्रीच्या वेळेला कोकणातल्या वाड्याच्या समोर गाडी बंद पडली तर जाऊ आम्ही, बघू काय मदत मिळते का. जर अंधारमाया बघितलं असेल तर वाड्यात जाणार नाही, पण नसेलच बघितलं तर ठीक आहे, आपण म्हणजे बिंदास, काही तसं वाटत नाही. तसं काही भीती वाटत नाही. नाही. सकाळ दुपार असेल तर जाऊ, रात्र रात्र असेल असेल तर टाळू. आपण ना भूतांची नावं खूप ऐकली आहे, म्हणजे तुम्ही चकवा प्रकार म्हणा, ब्रह्मराक्षस म्हणा, आणि कोकणात तर खूप नावं आहेत. तर जर का तुम्हाला सांगितलं एखादं राक्षस बनायचंय किंवा भूत बनायचंय असं, तर ते कुठलं भूताचं कॅरेक्टर तुम्ही कराल? वेताळ. हडळ. मला पण हडळ हवी आहे. मला पण हडळ हवी. करायला कुठलं कॅरेक्टर आवडेल? हडळ. हडळच. हा. किंवा तो मानकाप्या. मानकाप्या. आता जसं तू म्हणाला की नातेवाईकांमध्ये ना, आपल्याकडे कोकणात गेल्यावरती सगळे एकत्र येतात नातेवाईक, आपण बसतो, गप्पा गोष्टी होतात आणि हॉरर स्टोरीज, कहाण्या जास्ती होतात. तर हॉरर स्टोरी सांगणारा तुमचा आवडता नातेवाईक कोण? मामा. मामा, जो गोष्टी सांगायच्या. एक किस्सा आठवला. आम्ही कोकणात स्पर्धेला जात होतो. जो ह्या सिरीजचा रायटर आहे प्रल्हाद कुर्तडकर, तो आम्ही सगळे एक एकांकिका करत होतो आणि आम्ही अशाच भूताच्या गोष्टी वगैरे वगैरे सगळे किस्से सांगतात, कोणी एक स्टोरी सांगते वगैरे, आणि अचानक गाडीवर असा खरखर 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 असा आवाज आला. सगळे शांत, एक 10-15 मिनिटं कोणीच कोणाशी बोलत नव्हतं. काय झालं कोणी. आम्ही आपलं एक जनरल थोडं वातावरण शांत व्हावं म्हटलं, ते झाड
कदाचित लागले अरे. असेल ना. हो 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 हो, काय भूत नसेल मग परत सगळं हे झालं आणि मग आम्ही विषय टाळला आणि मग अंताक्षरी खेळायला लागलो. ओके. पण नातेवाईकांमध्ये असं कोणी आहे की जो लहानपणीपासून आपण बघतो की एखादा नातेवाईक गोष्ट सांगतो किंवा बहीण भावांमध्ये असतात मोस्टली गावी गेल्यावरती एखादा बहीण किंवा भाऊ, तर तसं कोणी आठवतंय कोण आहे की जो गोष्ट बहुतेक सांगायची? मीच अच्छा, जी तूच माझ्या होती. लहान भावंडांना असं ओके. रंगवून काहीतरी एक वा. तेव्हाच्या तेव्हा गोष्ट हॉरर क्रिएट स्टोरी करून सांगणारी आज हॉरर स्टोरी मध्ये काम करते. शुभंकर तू? माझ्या आईनेच काय ते जे काही किस्से आहेत ते सांगितलेले आहेत, पण असं हे नाही की आता तू स्टोरी वगैरे सांगणार, पण असे काय काय छोटे मोठे किस्से असतात, हे घडलं ते घडलं किंवा काय, किंवा तशा प्रकारे माझ्या आई. आईनेच सांगितलेले आहेत. भूत खरी असतात का असं तुम्हाला वाटतं का? नाही. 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 शुभंकर तुला? हो नाही. म्हणजे हा. निगेटिव्ह एनर्जी आहे, पण असं भूत म्हणजे आकार आता स्वरूप आपण- काही नाही असं मला वाटतं. भूत डिफाईन कसं करतोय त्याच्यावरती आहे, की तसंच दिसणार म्हणजे किंवा काय. पॅरानॉर्मल तसं नाही. ऍक्टिव्हिटीज आहे, पण भूत असं तुम्ही हा, एक भूत नेगेटिव्ह म्हणताय. एनर्जी तर नक्कीच आहे जी देव आहे तर आपल्यामधूनच भूत येते. का नसेल? हा, असं आहे. पावसाळ्यामध्ये आता तुम्ही कोकणात फिरलात तर एखादी जागा जी खूप सुंदर आहे पण ती भयंकर सुद्धा वाटते जर अंधारात आपण गेलो तर, असं आपण म्हणू शकतो. मला अशी असं कुठली वाटतं जागा की आहे? आता मी कोकणातले बरेच रात्रीचे स्पॉट सांगू शकतो, पण आता निवतीचा किनारा माझ्या डोक्यातनं जाणार. मी तेच बोलणार होतो. काही गोष्ट आहे का निवतीच्या किनाऱ्याशी अशी काही अजून एखादी? नाही, निवतीचा किनारा एक प्रायव्हेट किनारा आहे आणि खूप लांबून खूप कोपऱ्यात कुठेतरी आहे आणि खूप आयसोलेटेड असं आहे. आणि ते त्यात एक तसंच feel राहावं आहे, असं हा, वाटतं, okay. माहितीये, तसंच राहावं असं असं वाटतं. गूढ एक फील असतो माहितीये जागेत, तसा हा, तो हा. तिथे रात्री मला तरी जाणवला. Okay. चंद्रप्रकाश आणि असे डोंगर दिसतात नक्की, मी साईडला, पण जाऊन बघेन, भेटेन आता त्या नक्की. स्पॉटला जाऊन व्हिजिट करून. खूप छान वाटलं तुमच्या तिघांशी गप्पा मारून आणि म्हणजे मजेदार किस्से वाटले, छान बातचीत झाली, त्याच्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि मी खूप एक्सायटेड आहे, जसं मी सुद्धा कोकणातली आहे तर खूप गोष्टी ऐकलेल्या आहेत आणि भूतांच्या गोष्टी ऐकायला खूप आवडतात, तर काहीतरी नवीन येतंय एक मराठीमध्ये हॉरर स्टोरी, सो त्याच्यासाठी ऑल द बेस्ट आणि शेवट करूया इथेच. थँक्यू. थँक्यू सो Thank मच. you. थँक्यू.